काय नेमकं झालं? बघा काय झालं, साहेब इकडे आले, साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, तुम्हालाही आठवत असेल, तुम्ही असाल त्या पत्रकार परिषदेमध्ये. साहेबांनी निर्णय घेतला महायुतीचा. नंतर साहेबांची तब्येत जरा नरम पडली. आम्ही त्यांना सांगितलं साहेब ह्या स्ट्रेसमुळे नाही, जरा त्यांची नरम पडली तब्येत. तर आम्ही बोललो साहेब तुम्ही रिलॅक्स करा, आम्ही बाकी आता काय युती तुम्ही बोलल्यावर होणार, म्हणून त्यांना आम्ही रिलॅक्स करायला सांगितलं. आम्ही त्यांना कुठेही काही सांगितलं नाही, कारण का आता साहेबांनी सांगितल्यानंतर आमचं सगळ्यांच्या मनात होतं आता साहेब बोलल्यानंतर कोण नाही म्हणणार आहे. आम्ही सगळे रिलॅक्स झालो. मग साहेबांनाही मध्ये आम्ही काही डिस्टर्ब केलं नाही हे कळल्यानंतर त्यांनी त्यांचं नाटक सुरू केलं. मग कधी शिंदे साहेबांचे कणकोलीतून बोर्ड काढून फोटो काढून टाकायचे, बॅनर काढून टाकायचे, मग मधूनच काहीतरी वेगळं इकडे प्रस्ताव द्यायचे की हे प्रस्तावाला नाही म्हणणार. मी बोललो अरे बाबा तुम्ही 4 कुठे देताय? राणेसाहेब बोलले ना निलेश एकही लढू नको, तर निलेश राणे एकही नाही लढवणार. तुम्ही फक्त राणेसाहेबांच्या तोंडातून येऊ दे की निलेश तू असं असं करायचं आहे तुला. उद्या म्हटले असते भारतीय जनता पक्षाचा इकडे नगराध्यक्ष निलेश उमेदवारी तू सोडून दे, एका झटक्यात हसतमुखाने सोडून दिली असती. मी काय माझ्या सगळ्या सहकार्याने. साहेबांचा निर्णय अंतिम. आमच्या मनात कधीच कपट नाही हो, कधीच. आपल्याला काय काय मिळवायचं राजकारणामध्ये. अच्छा कुठेही गेला नगराध्यक्ष तरी आमचाच राहणार, बरोबर आहे. आपल्याला डेव्हलपमेंटसाठी जी साथ हवी आहे त्याच्यासाठी आम्ही सत्ता मागतोय ना, की उद्या मला जोड मिळेल, मला जोडीदार मिळतील आणि मी मंत्रालयातून काम चांगलं करून इकडे पाठवू शकेन आणि इकडे इम्प्लिमेंट करीन. ह्याच्यासाठी सत्ता हवी असते. मला दुसरं काय मिळवायचं ह्याच्यातून? काही नाही. मी जे काय लढतोय ह्याच्यातून माझं कुठे प्रॉफिट आहे मला दाखवा ना, की मी माझ्या स्वार्थासाठी करतोय, मला काहीतरी पॉलिटिकली काहीतरी मिळेल. अजिबात नाही. मला सगळं माहिती आहे, माझं नुकसान कळतं आहे, पण मी माझ्या या साथीदारांना मी कसं सोडावं? ते बिचारे माझ्यासाठी आलेत पक्षामध्ये. त्यांना जर आज मी सोडलं तर देव माफ नाही करणार मला. ह्याच्यासाठी मला हे सगळं बोलावं लागतं, करावं लागतं.